नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण नवरात्र उत्सव सुरू झाल्यामुळे आपण त्यासाठी एक रेसिपी बनवणार आहे आणि असा हा शेंगदाणा लाडू मी तुम्हाला रेसिपीमध्ये दाखवणार आहे। बघू शकता तुम्ही मी हे कसे लाडू बनवले आहे। आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया। शेंगदाण्याच्या लाडूसाठी मी कढई गरम करायला ठेवली आहे। त्यामध्ये मी शेंगदाणे हे भाजून घेणार आहे। तुम्हाला जितके लाडू करायचे असतील तितके तुम्ही करू शकता। मी पावशर शेंगदाण्याचे लाडू करणार आहे आणि हे शेंगदाणे जे आहे हे आपल्याला कमी गॅस करून भाजून घ्यायची आहे। मंद आचेवर भाजायची आहे, फुल गॅस करायचा नाही आहे। फुल गॅस केला की त्याचे फक्त वरचे टरकल हे काळे होतात आणि मध्ये खरपूस भाजले जात नाही। म्हणून आपण हे शेंगदाणे जे असतात त्यामध्ये आपल्याला कॅल्शियम आणि त्या रिच प्रोटीन असल्यामुळे दातांना आणि हाडांना मजबूती मिळते। त्यासाठी शेंगदाण्याचे आपण जे हे लाडू तयार करणार आहे हे लाडू आपले 10 ते 15 दिवस व्यवस्थित राहतात आणि त्यांचा वास वगैरे येत नाही। कारण ते जे करतो आपण जे करणार आहे ते बिगर तूप आणि तेलाचे करणार आहे, त्यामुळे ते व्यवस्थित टिकतात जास्त दिवस। शेंगदाण्याचा लाडू हा आपण इतर वेळेस तर पण खाल्लाच पाहिजे। उपवासाला तर खातोच, पण इतर वेळेस सुद्धा हा खाल्लाच पाहिजे। आयर्न डेफिशियन्सी असल्यावर हा लाडू हा खाल्लाच पाहिजे आणि त्यामुळे आपल्या आयर्न डेफिशियन्सी भरून निघते। बघू शकता तुम्ही आपले हे शेंगदाणे कसे मी छान असे भाजून झाले। आता आपण त्याची साल काढून घेणार आहे। आपण त्याचे संपूर्ण साल काढणार नाही आहे, कारण सालीमध्ये अँटीऑक्सिडंट असतात आणि इम्युनिटी वाढवतात, त्यामुळे आपण त्याचे साल काढणार नाही आहे। यामध्ये जे शेंगदाण्याचे टरकले ते आपण काढून घेतली आहे। बघू शकता तुम्ही आपण एवढा गूळ आणि इतकी शेंगदाणे घेतली आहे। पावशर गूळ आणि पावशरच शेंगदाणे घेतली आहे। अगोदर आपल्याला शेंगदाणे टाकायचे, त्यानंतर आपण गूळ घालणार आहे आणि गुळानंतर पुन्हा शेंगदाणे घालणार आहे। मिक्सरचं बटन कमी जास्त करून हे असं दळून घ्यायचं आहे। हे जे शेंगदाणे आपल्याला दळून घ्यायचे कमी जास्त करून मिक्सरमध्ये भांड्यामध्ये दळून घेतली आहे आपण ही। बघू शकता आपला असा हा शेंगदाण्याचा आणि गुळाचा कूट तयार झाला आहे। आता आपण त्याचे लाडू वळून घेतोय। बघू शकता तुम्ही आपण कशा प्रकारे हे लाडू वळतोय। लगेच ते लाडू वळले जात आहे आपले आणि त्याला शेंगदाण्याला जे तेल सुटतं त्यामुळे ते पटकन असे तयार होतात आणि त्याला वरनं तेलाची गरज पडत नाही, लगेचच तयार होतात। बघू शकता तुम्ही त्याला आपण छान असा आकार आला आणि रवाळ झालं आहे। ते आपलं जे दळायचं आहे ते आपण हे शेंगदाणे जे दळायचे ते आपण हे रवाळच दळायचे, जेणेकरून त्याचं जे बारीक जर दळले तर ते आपल्या तोंडाला चिकटतं आणि खायला पण व्यवस्थित लागत नाही, चिकट लागतात। त्यामुळे आपण जे दळायचं आहे मिक्सरमध्ये आपले शेंगदाणे ते थोडेसे जाडसरच म्हणजे रवाळच दळायचे। मिक्सर जे बटन आहे ते आपण कमी जास्त करून दळून घ्यायची आहे, म्हणजे जेणेकरून ते असे रवाळ होईल आणि एकदम असं चिकट होणार नाही। बघू शकता तुम्ही आपले हे लाडू पण असे होत आहे, लगेच तयार झाले। बघू शकता माझे असे संपूर्ण असे लाडू असे हे आपले लाडू तयार झाले। आता मी आपल्याला हा लाडू फोडून दाखवते। बघू शकता तुम्ही या लाडूचे कसं टेक्स्चर आलं आहे आणि छान असा आपला हा लाडू तयार झाला आहे। तुमच्यापर्यंत माझी ही लाडूची रेसिपी बनवण्याचा हा छोटासा प्रयत्न। तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक्यू।